We will wait for 2 minutes and then we will start our lecture. लेक्चर मध्ये केलं त्यामध्ये काही डाऊट असतील तर विचारू शकता. नसेल तर आपण ओके. फर्स्ट कम्युनिकेशन सिस्टीम अँड कोडिंग मेथड्स आपण स्टडी करतोय. यामध्ये आपण 1.1.1.2 स्टडी केला प्रिव्हियस लेक्चर मध्ये. इन दिस lecture we are going to continue first unit and we are going to study 1.3 point concept of entropy, information rate and channel capacity and some rules or some theorems regarding channel capacity. Okay. त्या अगोदर आपण प्रिव्हियस लेक्चर मध्ये जे काही कंटेंट्स स्टडी केले ते रिवाइज करूयात. चॅनल कम्युनिकेशन चॅनल कॅरेक्टरिस्टिक्स. ओके, हे आपण प्रिव्हियस लेक्चर मध्ये स्टडी केले. ओके, स्क्रीन विजिबल आहे? येस मॅम. ओके, कम्युनिकेशन चॅनल कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये आपण पाहिलं होतं व्हॉट इज कम्युनिकेशन चॅनल. Then we studied one by one communication channel characteristics. Okay, what is communication channel? Communication channel is a transmission medium or it is a medium to transport the signal from one or several senders or transmitters to one or several receivers. Okay, communication channel is nothing but it is a medium over which we can transmit the signal from transmitter to receiver. Then there are two types of communication channel, wireline or wireless. Okay, in wireline channel, copper wires and optical fiber cables are used, and in wireless, radio waves, microwaves, and infrared waves are used for data transmission. Okay, this is the communication channel. Then, what are the communication channel characteristics for digital communication? Digital communication जर आपण स्टडी करत आहोत तर त्या रिगार्डिंग डिजिटल डेटा ट्रान्समिशन करतो त्या चॅनलच्या कॅरेक्टरिस्टिक्स काय असतील तर फर्स्ट बिट रेट, देन बॉड रेट, देन चॅनल कॅपॅसिटी, बँडविड्थ अँड रिपीटर डिस्टन्स. ओके, दीज आर द चॅनल कॅरेक्टरिस्टिक्स. फर्स्ट चॅनल कॅरेक्टरिस्टिक्स बिट रेट. बिट रेट आपण स्टडी केला, नंबर ऑफ बीट्स ट्रान्समिटेड पर सेकंड. ओके, आता डिजिटल कम्युनिकेशन मध्ये आपण जी इन्फॉर्मेशन आहे ती डिजिटल डेटामध्ये असेल. ओके, डिजिटल डेटा मीन्स लॉजिक 0 अँड लॉजिक 1 च्या फॉर्म मध्ये आपला डेटा असेल. ओके, मग फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स जी आहे ती डिजिटल कम्युनिकेशन कन्सिडर करून आपण घेतली आहे बिट रेट. नंबर ऑफ बीट्स ट्रान्समिटेड पर सेकंड. सपोज 8 बीट डेटा आहे, 1011 च्या फॉर्म मध्ये असे 8 बीट्स आहेत. मग त्यातला जो 1 बीट आहे, ओके, म्हणजे कुठलाही एक बीट पर सेकंड असे किती नंबर ऑफ बीट्स ट्रान्समिट होतात, दिस इज नथिंग बट अ बिट रेट अँड इट इज कॅल्क्युलेटेड विथ द फॉर्म्युला बिट रेट इज इक्वल टू 1/TB. ओके, bit rate is equal to 1/TB. TB is nothing but
बीट इंटरवल. टीबी हा काय आहे? बीट इंटरवल और बीट टाइम. म्हणजे त्या बीटला ट्रान्समिट होण्यासाठी किंवा रिप्रेझेंट करण्यासाठी किती टाइम लागतो. सपोज लॉजिक 1 और लॉजिक हाय आहे. ओके, त्या सिग्नलला रिप्रेझेंट करण्यासाठी किती टाइम लागतो. ओके, म्हणजे हा लॉजिक 1 किती ड्युरेशनचा आहे. सपोज 0.1 मिली सेकंडचा आहे. बीट्स पर सेकंड किती ट्रान्समिट होतात. दिस इज नथिंग बट अ बीट रेट. कम्युनिकेशन चॅनलचं जर स्पीड आपण कॅल्क्युलेट करायचं असेल तर त्याचं युनिट आहे बीट्स पर सेकंड. एका सेकंदामध्ये किती बीट ट्रान्समिट होतात. मग तो नुसता बीट्स पीएस असेल म्हणजे मेगा बीट्स पर सेकंड, गिगा बीट्स पर सेकंड असेल. ओके, जीबीपीएस, एमबीपीएस इंडिकेट केला जातो. ओके, देन सेकंड कॅरेक्टरिस्टिक्स इज नथिंग बट अ बॉड रेट. Rate is nothing but number of symbols per second. Okay, symbols. तर सिम्बॉल्स म्हणजे काय आपण स्टडी केला. हा डिजिटल डेटा आहे. लॉजिक 1 अँड इथं आहे लॉजिक 0. मग हा जो लॉजिक 1 आणि लॉजिक 0 हा मिळून जो सिग्नल बट अ सिम्बॉल और सिग्नल. ओके, मग नंबर ऑफ सिम्बॉल्स पर सेकंड किती ट्रान्समिट होतात. दिस इज नथिंग बट अ बॉड रेट. मग बॉड रेटला नाव कशावरून दिले तर इमाईल बॉर्डर हा इंजिनियर होता, फ्रेंच इंजिनियर. याने काय केलं 5 बिट टेलिटाईप कोड इन्व्हेंट केला. त्याच्या स्मरणार्थ किंवा त्याच्या रिगार्डिंग या रेटला बॉड रेट असं नेमिंग केलंय. ओके, म्हणजे नंबर ऑफ सिम्बॉल्स पर सेकंड इज नथिंग बट अ बॉड रेट. ओके, बिट रेट म्हणजे नंबर ऑफ बीट्स पर सेकंड. बॉड रेट म्हणजे नंबर ऑफ सिम्बॉल्स पर सेकंड. माईक कोणाचं ऑन आहे ऑफ करा. एक्झाम मध्ये किंवा ओरल मध्ये तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. व्हॉट इज डिफरन्स बिटवीन बिट रेट अँड बॉड रेट. माईक ऑफ करा कोणाचं चालू आहे. ये कीमती तस्वीर है, कम से कम 100 साल इसकी कोई लंबी कहानी होगी. बाहर के देशों में इसकी कीमत करोड़ों में, अपने देश में करोड़ों की कीमत लेक्चर करत असताना फक्त लेक्चर करत चला, मल्टीटास्कर होऊ नका. ओके, म्हणजे लेक्चर पण करताय प्लस टीव्ही पाहताय प्लस अजून काही वर्क करताय, जेवण करताय. ओके, लेक्चरच्या टायमिंगला लेक्चरच करत चला. जर तुम्ही दुसरं काय करत असाल तर माईक तरी ऑन करू नका. ओके, आपण स्टडी करतोय व्हॉट इज डिफरन्स बिटवीन बिट रेट अँड बॉड रेट. बिट रेट इज नथिंग बट नंबर ऑफ बीट्स पर सेकंड अँड बॉड रेट इज नथिंग बट नंबर ऑफ सिम्बॉल्स पर सेकंड. मग त्याचे युनिट पण सांगू शकता. बिट रेटचं युनिट आहे बीट्स पर सेकंड अँड बॉड रेटचं युनिट आहे सिम्बॉल्स पर सेकंड. ओके, देन व्हॉट इज चॅनल कॅपॅसिटी. A maximum possible bit rate channel can support without any losses is nothing but channel capacity. So what is channel capacity? Suppose एक चॅनल आहे मायक्रोवेव्ह किंवा रेडिओ वेव्ह कम्युनिकेशन चॅनल आहे. तर त्या चॅनलची कॅपॅसिटी कशी कॅल्क्युलेट केली जाते. अ मॅक्झिमम पॉसिबल बिट रेट. तो चॅनल असा मॅक्झिमम किती बिट रेट ट्रान्समिट करण्यासाठी सपोर्टेड आहे विदाउट एनी लॉसेस. दिस इज नथिंग बट अ चॅनल कॅपॅसिटी. ओके, डिटेल मध्ये आपण पुढे स्टडी करतोय चॅनल कॅपॅसिटी. त्याच्या रिगार्डिंग काही थेरम्स आहेत चॅनल कॅपॅसिटी रिगार्डिंग हाऊ टू इम्प्रूव्ह चॅनल कॅपॅसिटी. यावरती भरपूर सायंटिस्टने स्टडी केलाय आणि चॅनल कॅपॅसिटी इन्क्रीज करण्याचा ट्राय केलाय. ओके, मग ही जी चॅनल कॅपॅसिटी आहे ही डिटेलमध्ये आपण नेक्स्ट स्टडी करणार आहोत. तोपर्यंत फक्त डेफिनेशन लक्षात ठेवा. A maximum possible bit rate a channel can support without any losses is nothing but a channel capacity. Then next, bandwidth. Bandwidth आपण पाहिलं, it is difference between higher frequency and lower frequency. Okay, or it is a frequency range over which we can transmit the signal. अशी काही फ्रिक्वेन्सी रेंज आहे की ज्यामधून आपण डेटा ट्रान्समिट करतो.
मग जी हायर फ्रिक्वेन्सी आहे, सपोज ऑडिओ फ्रिक्वेन्सी सिग्नलची रेंज आहे 20 हर्ट्स टू 20 किलो हर्ट्स. मग बँडविड्थ कशी कॅल्क्युलेट केली जाईल? F2 minus F1 or FH minus F1. F2 means higher frequency. Okay. मग higher frequency 20 kilohertz minus 20 hertz. Okay. 1990 किंवा जी येईल ती काय असेल? सबस्ट्रॅक्शन करून 20 hertz. ओके. हे सबस्ट्रॅक्शन करून येईल ती असेल बँडविड्थ. त्या फ्रिक्वेन्सी रेंज मधून ऑडिओ सिग्नल ट्रान्समिट केले जातात. सो बँडविड्थ इज नथिंग बट इट इज अ रेंज ऑफ फ्रिक्वेन्सी the information or transmit the signal. Okay. It is measured in hertz. Hertz. Okay. Then repeater distance. First upon study केला what is repeat? The device that receives the signal and it amplifies the signal as well as it removes the noise from the signal and boosts up to the adequate level and then retransmit the signal towards the receiver. Are used in only a digital communication. Digital communication मध्येच फक्त रिपीटर यूज केले जातात. वायर्ड ट्रान्समिशन असेल किंवा वायरलेस ट्रान्समिशन असेल पण ते डिजिटल ट्रान्समिशन असेल तर रिपीटर्स यूज केले जातात. ओके. डिजिटल कम्युनिकेशनचा हा एक ऍडव्हान्टेज आहे की जर लॉंग डिस्टन्स कम्युनिकेशन पॉसिबल करायचं असेल तर रिपीटर्स यूज केले जातात. मग जर 2 रिपीटर्स असतील तर त्यामध्ये मिनिमम किंवा मॅक्झिमम किती डिस्टन्स जायला पाहिजे हे ऑलरेडी डिसाइड केलेलं असतं. दिस इज नथिंग बट अ रिपीटर डिस्टन्स. ओके. सपोज 1 मिलियन किलोमीटर्सला आपल्याला काय करायचं? डिजिटल डेटा ट्रान्समिट करायचा. मग त्यासाठी एक स्पेसिफिक रेंज असेल की सपोज 1000 किलोमीटरला एक रिपीटर किंवा 1 लाख किलोमीटरला एक रिपीटर. ओके. असं असे रिपीटर्स मल्टिपल रिपीटर्स यूज करावे लागतील आणि त्या रिपीटर्स मधला डिस्टन्स हे ऑलरेडी डिफाईन्ड असेल. ओके. दिस इज नथिंग बट अ रिपीटर डिस्टन्स. मग असे रिपीटर्स का आपण इन्स्टॉल करतो? आता सांगितलं की लॉंग डिस्टन्स कम्युनिकेशन पॉसिबल करण्यासाठी रिपीटर्स यूज केले जातात. रिपीटर म्हणजे असं दुसरी कुठलीही डिव्हाइस नसून हा एक ट्रान्स रिसिव्हर आहे. ओके. म्हणजे हा ट्रान्समीटर कडून डेटा रिसीव्ह करतो. ओके. तो रिसिव्ड जो डेटा आहे तो सेम लाईक ट्रान्समीटर म्हणजे जसा ट्रान्समीटरने ट्रान्समिट केला होता त्या ओरिजिनल फॉर्मॅट मध्ये हा रिपीटर त्या सिग्नलला रिजनरेट करतो विथ द हेल्प ऑफ इंटरनल असेल सर्किटरी मधून काय केलं जातं? जो काही नॉइज आहे, अनवॉन्टेड सिग्नल आहे तो रिमूव्ह केला जातो. सिग्नल लेवल बूस्ट केला जातो. ओके. यामुळे काय होईल? जी काही इन्फॉर्मेशन जशी ट्रान्समीटरला होती तशाच टाईपची इन्फॉर्मेशन रिपीटर मध्ये रिजनरेट केली जाते आणि मग ती ट्रान्समिट केली जाते. ओके. नेक्स्ट रिपीटरला किंवा नेक्स्ट अगेन रिसिव्हर असेल तर रिसिव्हरला. मग रिपीटर्स यूज करून आपण लॉंग डिस्टन्स कम्युनिकेशन पॉसिबल करू शकतो. This is the one of the important characteristics of digital communication channel. Okay. Then applications of digital communication. Digital communication applications आपण study केले. Highly secure and it provides more privacy. So digital communication is used in military applications and missile guidance system. Okay. Secure आहे as well as आपण error correction detection possible करू शकतो. म्हणून डिजिटल कम्युनिकेशन हे मिलिटरी ऍप्लिकेशन्स मध्ये जिथं सेक्युरिटी गरजेची आहे अशा ठिकाणी आपण डिजिटल कम्युनिकेशन यूज करू शकतो. ओके. मग व्हिडिओ कॉम्प्रेशन, डिजिटल सिग्नल प्रोसेसिंग, देन स्पीच प्रोसेसिंग, डेटा कॉम्प्रेशन इटसेट्रा आर दी ऍप्लिकेशन्स ऑफ डिजिटल कम्युनिकेशन. ओके. इथपर्यंत आपण प्रिव्हियस लेक्चर मध्ये स्टडी केलं होतं. ओके. कॉन्सेप्ट ऑफ एंट्रोपी. एंट्रोपीची डेफिनेशन पण पाहिली होती. व्हॉट इज एंट्रोपी? Entropy is nothing but average information per message. एका मेसेज मध्ये एव्हरेज इन्फॉर्मेशन किती आहे? म्हणजे आपण आता एंट्रोपी का कॅल्क्युलेट करायची आहे? कारण डिजिटल कम्युनिकेशन मध्ये आपण काय करतोय तर चॅनल एन्कोडिंग परफॉर्म करतोय. चॅनल एन्कोडिंग परफॉर्म करतोय म्हणजेच काय करतोय
की जी काही इन्फॉर्मेशन आहे त्या इन्फॉर्मेशन मध्ये नंबर ऑफ रिडंडंट बीट ऍड केले जातात टू मेक पॉसिबल एरर करेक्शन अँड डिटेक्शन. एरर करेक्शन डिटेक्शन पॉसिबल करण्यासाठी जी ओरिजिनल इन्फॉर्मेशन आहे त्यामध्ये रिडंडंट बीट ऍड केले जातात. त्याची पोझिशन फिक्स नसते. ओके, रिडंडंट बीटची कुठेही डेटामध्ये इन्सर्ट केले जातात. ओके, मग त्या एका मेसेजमध्ये असे रिडंडंट बीट किती आहेत आणि इन्फॉर्मेशन किती आहे हे विथ द हेल्प ऑफ एंट्रोपी कॅल्क्युलेट केले जातं. So entropy is nothing but average information per message and its unit is bits per message and it is denoted by H. लक्षात ठेवायचं आहे. Entropy is denoted by H and its unit is bit. तर मॅक्झिमम डेटा ट्रान्समिट करायचा असेल तर एंट्रोपी हाय असायला. It should be high as possible to transfer maximum information. जर इन्फॉर्मेशन जास्त ट्रान्समिट करायची असेल तर एंट्रॉपी हाय असायला पाहिजे. ओके, मग आपण व्हॉट इज हाऊ टू कॅल्क्युलेट एंट्रॉपी. एंट्रॉपी कशी कॅल्क्युलेट केली जाते इफ मेसेज आर गिवन असेल आणि त्या मेसेजची प्रोबॅबिलिटी ऑफ ऑकरन्स दिलेला असेल तर कॅल्क्युलेट करायची मॅथमॅटिकली. इट इज एक्सप्रेस्ड इन द इक्वेशन H इज इक्वल टू summation k is equal to 1 to m pk log by pk. ओके, यामध्ये एंट्रोपी जर कॅल्क्युलेट करायची असेल तर नंबर ऑफ अँड प्रोबॅबिलिटी दिलेली असेल. मग यावरून आपल्याला एंट्रोपी कॅल्क्युलेट करायची. ओके, लॉगचा बेस 2 आहे. कॅल्क्युलेशन्स करत असताना लॉगचा बेस 2 घ्यायचा. ओके, आणि प्रोबॅबिलिटी P1 P2 म्हणजे जेवढे मेसेज आहेत तेवढ्या प्रोबॅबिलिटी दिलेल्या असतील. सपोज 2 मेसेजेस आहेत आणि त्या 2 मेसेजेसची प्रोबॅबिलिटी दिलेली असेल. एकाची 0.1 असेल, एकाची 0.2 असेल आणि मेसेज 2 आहे तसं सांगितलंय तर आपण त्यावरून एंट्रोपी कॅल्क्युलेट करू शकतो. एम ची व्हॅल्यू 2 पुटअप करायची आहे. ओके, म्हणजे के ची व्हॅल्यू 1 to 2 अँड पीके लॉग टू 1 बाय पीके यामध्ये P1 आणि P2 या दोन व्हॅल्यूज प्रेझेंट आहेत. सो वी कॅन कॅल्क्युलेट द एंट्रॉपी फॉर गिवन प्रोबॅबिलिटी ऑफ द मेसेजेस. ओके, यावरून आपण कॅल्क्युलेट करू शकतो. आपण न्यूमरिकल्स आहेत ते जेव्हा आपलं ऑफलाईन लेक्चर चालू होईल तेव्हा बघूयात. ओके, तोपर्यंत आपण थेअरी पार्ट कम्प्लीट करूयात. ओके, इथपर्यंत आपण स्टडी केलं होतं. देन नेक्स्ट कॉन्सेप्ट इज इन्फॉर्मेशन रेट. व्हॉट इज इन्फॉर्मेशन रेट? इन्फॉर्मेशन रेट म्हणजे काय? Average rate at which information is transferred is called information rate. Information rate म्हणजे काय? Average rate म्हणजे ज्या रेटने इन्फॉर्मेशन ट्रान्समिट होते. रेट म्हणजे काय? नंबर ऑफ बीट्स पर सेकंड. ओके, जे काही बीट्स पर सेकंड ट्रान्समिट होत आहेत, ज्या रेटने ट्रान्समिट होत आहेत, सपोज 200 बीट्स पर सेकंड ट्रान्समिट होत आहेत, हा जो स्पीड आहे हे जे ऍव्हरेज रेट आहे दिस इज नथिंग बट अ इन्फॉर्मेशन रेट. ओके, म्हणजेच सपोज एक सोर्स आहे तो 1 MBPS या स्पीडने डेटा ट्रान्समिट करतोय. सेकंड सोर्स आहे तो 2 MBPS ने डेटा ट्रान्समिट करतोय. थर्ड 3 MBPS ने करतोय. मग ह्या तिन्हीचा ऍव्हरेज रेट कॅल्क्युलेट केला जातो आणि इन्फॉर्मेशन रेट कॅल्क्युलेट केला जातो. ओके, इन्फॉर्मेशन रेटचा फॉर्म्युला आहे R इज इक्वल टू स्मॉल r इंटू H. ओके, हिअर R is nothing but a information rate, capital R. Capital R म्हणजे काय? Information rate. Small r is nothing but a symbol rate. Okay, symbol rate इथं capital R झाले. Small r is nothing but symbol rate. Okay, number of symbols transmitted per second. And H is nothing but entropy. Small r into entropy is nothing but a information rate. फक्त definition आहे. एक्झामला विचारली जाऊ शकते. Define information rate. Then entropy, then channel capacity, bandwidth, अशा 4 कॅरेक्टर. एंट्रोपी म्हणजे काय आपण बघितलं. त्यानंतर व्हॉट इज इन्फॉर्मेशन रेट म्हणजे काय? ऍव्हरेज रेट ऍट विच इन्फॉर्मेशन इज ट्रान्सफर्ड इज कॉल्ड इन्फॉर्मेशन रेट. देन चॅनल कॅपॅसिटी. आताच आपण
कॅपॅसिटीची चॅनल कॅपॅसिटी इज नथिंग बट विदाउट द रेट is transmitted or bit rate a channel can support without any losses channel maximum किती bit rate possible करतो याला काय म्हणायचंय channel capacity and it is denoted by C. C ने डिनोट केलं जातं. मग या चॅनल कॅपॅसिटी वरती हे थेरम्स केले की हाऊ टू इम्प्रूव्ह द चॅनल कॅपॅसिटी कशी इम्प्रूव्ह करायची. ओके, मग याच्या रिगार्डिंग काही थेरम्स आहेत. नायक्विस्ट थेरम आहे, शॅनॉन थेरम आहे, शॅनॉन हर्टली थेरम आहे. हे थेरम्स आपल्याला स्टडी करायचे की चॅनल कॅपॅसिटी आपण कशी इम्प्रूव्ह करायची. ओके, तर चॅनल कॅपॅसिटी ही दोन मेन फॅक्टर्स वरती डिपेंड आहे. एक म्हणजे सिग्नल टू नॉइज रेशो अँड बँडविड्थ. ओके, सिग्नल टू नॉइज रेशो अँड बँडविड्थ यावरती चॅनल कॅपॅसिटी डिपेंड आहे. Okay, so Nyquist and Shannon worked on finding the maximum channel capacity. Maximum channel capacity कशी फाइंड आउट करायची यावरती शॅनॉन हा एक सायंटिस्ट आहे आणि नायक्विस्ट या दोन सायंटिस्टने काय केलं की मॅक्झिमम चॅनल कॅपॅसिटी कशी इम्प्रूव्ह करायची यावरती वर्क केलंय. चॅनल कॅपॅसिटी इज डिपेंडेंट अपॉन SNR अँड बँडविड्थ. चॅनल कॅपॅसिटी ही बँडविड्थ आणि SNR म्हणजे सिग्नल टू नॉइज रेशो यावरती डिपेंड आहे आणि यावरती वर्क केले नायक्विस्ट आणि शॅनॉनने. मग त्यांनी त्यांचे थेरम डिफाईन केले. ओके, चॅनल कॅपॅसिटी मेनली कशावरती डिपेंड आहे हे नायक्विस्टने सांगितलं. नायक्विस्टने फक्त बँडविड्थ कन्सिडर केली आणि शॅनॉनने काय केलं सिग्नल टू नॉइज रेशो कन्सिडर केली आणि आपले थेरम एक्सप्लेन केले. ओके, मग चॅनल कॅपॅसिटी कशी इम्प्रूव्ह करायची बघूयात आपण. नायक्विस्ट थेरम बघूया पहिल्यांदा. व्हॉट इज नायक्विस्ट थेरम? Nyquist theorem states that if the bandwidth of channel is B, which carries the signal having length L, then the maximum data rate R and channel capacity C is given by. Nyquist theorem काय सांगतो? जर चॅनलची बँडविड्थ B असेल and channel carries the signal having length R, सिग्नलची लेंथ काय असेल? L असेल. Okay, then the maximum data rate म्हणजेच R आणि चॅनल कॅपॅसिटी C हे दोन्ही सेम आहेत. चॅनल कॅपॅसिटी आणि मॅक्झिमम डेटा रेट R. ओके, मग चॅनल कॅपॅसिटी कशी कॅल्क्युलेट केली जाते त्याचा फॉर्म्युला त्याने सांगितलाय. C इज इक्वल टू R इज इक्वल टू 2B log टू द बेस 2 L. म्हणजे चॅनल कॅपॅसिटी आणि इन्फॉर्मेशन रेट और मॅक्झिमम डेटा रेट R दोन्ही सिमिलर आहेत. C आणि R. C is equal to R is equal to त्यासाठी फॉर्म्युला काय सांगितलाय 2 or twice bandwidth. B is nothing but a bandwidth log to the base 2 into L. L is nothing but levels of the signal. ओके, तो सिग्नल किती लेवल्स आहे? 2 लेवल्स आहे की 4 लेवल्स आहे की 8 लेवल्स आहे यावरून आपण चॅनल कॅपॅसिटी कॅल्क्युलेट करू शकतो. तर या फॉर्म्युला मध्ये C is equal to 2B log to the base 2 into L. यामध्ये काय सांगितलंय जर बँडविड्थ इन्क्रीज झाली म्हणजे बँडविड्थ ही चॅनल कॅपॅसिटीला डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. बघा हा फॉर्म्युला समजते का? C इज इक्वल टू R इज इक्वल टू 2B log टू द बेस 2 इंटू L. या फॉर्म्युला मध्ये हे जे B आहे हे चॅनल कॅपॅसिटीला डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. म्हणजे जेवढी बँडविड्थ इन्क्रीज होईल तेवढी चॅनल कॅपॅसिटी इन्क्रीज होईल. ओके, सिंपल आहे. सपोज ही बँडविड्थ आहे. सपोज या बँडविड्थ किती आहे? 1 किलोहर्ट्झ बँडविड्थ आहे. ओके, आणि अनदर एक बँडविड्थ आहे. ती बँडविड्थ किती आहे? सपोज 10 किलोहर्ट्झ आहे. ओके, हा एक चॅनल आहे त्याची बँडविड्थ 1 किलोहर्ट्झ आहे. हा अनदर चॅनल आहे त्याची बँडविड्थ 10 किलोहर्ट्झ आहे. तर कुठल्या चॅनल मधून डेटा जास्त ट्रान्समिट होईल, कुठल्या चॅनलची कॅपॅसिटी जास्त असेल हे आपण यावरून सांगू शकतो. कोण सांगू शकता? फर्स्ट चॅनल आहे C1 त्याची बँडविड्थ 1 किलोहर्ट्झ आहे. सेकंड चॅनल C2 त्याची बँडविड्थ 10 किलोहर्ट्झ आहे. तर या दोन्हीची या दोन्हीपैकी C1 C2 पैकी कुठल्या चॅनलची कॅपॅसिटी जास्त असते? कॅपॅसिटी म्हणजे काय?
की त्या चॅनल मधून आपण मॅक्झिमम किती डेटा पाठवू शकतो, की तो चॅनल मॅक्झिमम किती डेटा रेट अलाव करतो. ओके, तर तो चॅनल त्या चॅनलची कॅपॅसिटी जास्त असेल. ओके, म्हणजेच मॅक्झिमम डेटा ट्रान्समिट करू शकतो ऍज कम्पेअर टू C1. B is directly proportional to the channel capacity. Bandwidth is directly proportional to the channel capacity. As bandwidth increases, channel capacity increases. As bandwidth decreases, okay. नायक्विस्टने फक्त बँडविड्थ याच क्रायटेरियावरती वर्क केलं. चॅनल कॅपॅसिटी प्रोपोर्शनल आहे आणि यासाठीच हे इक्वेशन लक्षात ठेवायचंय, नायक्विस्ट थेरमचं स्टेटमेंट. ओके, आणि त्याचा हा फॉर्म्युला. देन नेक्स्ट शॅनॉन थेरम. तर शॅनॉनने कशावरती वर्क केलं म्हणून सांगितलं मी तुम्हाला, सिग्नल टू नॉइज रेशो वरती वर्क केलं. ओके, याने बँडविड्थ कन्सिडरच केलं नाही. इट और ही कन्सिडर्स ओनली सिग्नल टू नॉइज रेशो. आता आपण बघितलं की बँडविड्थ जशी इन्क्रीज होईल तशी चॅनल कॅपॅसिटी इन्क्रीज होते. ओके, मग नॉइजचा काय इश्यू असेल, नॉइज कसा रिलेटेड असेल चॅनल कॅपॅसिटीला. सपोज एक चॅनल आहे, त्यामध्ये त्याची कॅपॅसिटी सपोज 10 बीट्स पर सेकंड आहे. ओके, 10 बीट्स पर सेकंड, आणि त्यामध्ये नॉइज खूप प्रमाणात ऍड झाला. नॉइज जास्त ऍड झाल्यामुळे जी काही इन्फॉर्मेशन आहे त्याला रिप्रेझेंट करण्यासाठी जेवढी कॅपॅसिटी लागते ती कमी लागेल. ओके, म्हणजे सपोज डेटा 8 बीट आहे, त्यामध्ये 5 बीट तर नॉइजच ऍड झाला. ओके, डेटा किती बीट आहे, 8 बीट आहे, आणि 5 बीट हे नॉइजच असेल, 5 बीटचा हा नॉइज असेल आणि तो ऍड झाला त्यामध्ये. ओके, तर 3 बीट इन्फॉर्मेशन फक्त असेल. आणि जर एक चॅनल आहे त्यामध्ये 0 बीट नॉइजच्या आहेत आणि 8 बीट डेटाच्या आहेत. ओके, म्हणजे जर नॉइज 0 असेल, नॉइज निग्लिजिबल असेल, तर तो चॅनल मॅक्झिमम इन्फॉर्मेशन ट्रान्समिट करू शकतो. and this SNR is considered by the Shannon scientist. Okay, मग शॅनॉनने काय सांगितलं, ही एक्सटेंडेड द नायक्विस्ट वर्क. Shannon theorem states that if source generates m equally likely messages with m is greater than 1, म्हणजे एक सोर्स आहे आणि तो काय करतोय, मेसेजेस जनरेट करतोय. किती मेसेजेस जनरेट करतोय, m is greater than 1, 1 पेक्षा जास्त मेसेज जनरेट करतोय. ओके, आणि ते मेसेज कसे आहेत, इक्वली लाईकली. ओके, म्हणजे सिमिलर टाईपचे आहेत. ओके, आणि त्यांचा रेट, इन्फॉर्मेशन रेट R असेल आणि चॅनल कॅपॅसिटी C असेल. ओके, इफ R इज लेस दॅन और इक्वल टू C, म्हणजे इन्फॉर्मेशन रेट हा चॅनल कॅपॅसिटी पेक्षा लेस असेल, तर त्या टेक्निक मध्ये कोडिंग मेथड्स यूज केलेल्या असतील की ज्यामुळे एरर हा आर्बिटरी स्मॉल होईल. ओके, म्हणजेच काय सांगितलंय की जी चॅनल कॅपॅसिटी आहे ती चॅनल कॅपॅसिटी नॉइज वरती डिपेंड आहे. जर नॉइज 0 असेल तर चॅनल कॅपॅसिटी मॅक्झिमम असते. या स्टेटमेंटचं मिनिंग काय आहे, स्टेटमेंट काय सांगतंय की एक सोर्स आहे, तो m इक्वली लाईकली मेसेजेस जनरेट करतोय आणि ते ग्रेटर दॅन 1 असतील. ओके, आणि इन्फॉर्मेशन रेट R असेल, चॅनल कॅपॅसिटी C असेल. ओके, आणि जर R हा C पेक्षा लेस असेल किंवा इक्वल असेल तर तिथे कोडिंग मेथड यूज केलेली असेल की ज्यामुळे एरर हा स्मॉल होईल, 0 होईल, निग्लिजिबल होईल. ओके, म्हणजे जर चॅनल कॅपॅसिटी ही मॅक्झिमम पाहिजे असेल, झिरो असायला पाहिजे, आर्बिटरी स्मॉल असायला पाहिजे, तरच चॅनल कॅपॅसिटी मॅक्झिमम असू शकतो. Okay, what this says is that higher the signal to noise ratio and more the channel bandwidth, the higher the possible data rate. Okay, signal to noise ratio high is कमी. Okay, signal to noise ratio ची डेफिनेशन आपण बघितली होती फर्स्ट युनिट मध्ये. रेशो ऑफ सिग्नल पॉवर टू द नॉइज, म्हणजेच नॉइज पॉवर जर 0 असेल तर नॉइज रेशो हायर असेल, चॅनलची बँडविड्थ हायर असेल आणि तो चॅनल मॅक्झिमम पॉसिबल बिट रेट ट्रान्समिट करेल. ओके, समजतंय.
की शॅनॉन थेरम मध्ये सांगितले असेल एरर हा 0 असेल तर चॅनल कॅपॅसिटी मॅक्झिमम असेल. एकच सेंटेन्स लक्षात ठेवा. ते काय सांगितलं, जर बँडविड्थ इन्क्रीज करेल तर चॅनल कॅपॅसिटी इन्क्रीज होईल, बँडविड्थ डिक्रीज झाली तर चॅनल कॅपॅसिटी डिक्रीज होईल. ओके. Nyquist theorem states that the bandwidth is directly proportional to the channel capacity, and Shannon theorem states that the channel capacity is depends upon the signal to noise ratio. If noise is 0, then channel capacity is maximum. Okay. Then Shannon-Hartley theorem. Okay. मग आपण शॅनॉन थेरम मध्ये बघितलं की फक्त आणि फक्त नॉइज हा पॅरामीटर कन्सिडर केलाय. नायक्विस्ट थेरम मध्ये बघितलं की यामध्ये फक्त बँडविड्थ हा पॅरामीटर कन्सिडर केलाय टू इन्क्रीज दी चॅनल कॅपॅसिटी. शॅनॉन हर्टली थेरम कन्सिडर्स both the parameters, bandwidth as well as S by N ratio. Okay. It is an complement of Shannon theorem. हा जो शॅनॉन हर्टली थेरम आहे तो शॅनॉन थेरमचं कॉम्प्लिमेंट आहे. ओके. आणि याचं स्टेटमेंट काय आहे, द चॅनल कॅपॅसिटी ऑफ वाईड बँड लिमिटेड गॉसियन चॅनल इज गिवन बाय. ओके. चॅनल कॅपॅसिटी एक चॅनल आहे वाईड बँड लिमिटेड गॉसियन चॅनल. ओके. म्हणजेच हर्टलीने काय केलं, हर्टली हा एक सुद्धा सायंटिस्ट आहे, याने काय केलं की एक चॅनल कन्सिडर केला वाईड बँड लिमिटेड गॉसियन चॅनल. बँड लिमिटेड मीन्स की असा चॅनल ज्याला फ्रिक्वेन्सी रेंजचं लिमिट असेल. ओके. म्हणजे बँडविड्थ डिफाईन केली आहे त्या चॅनलची, व्हाईट गॉसियन चॅनलची, आणि त्या चॅनलची चॅनल कॅपॅसिटी काय असेल यासाठी एक फॉर्म्युला डिफाईन, C इज इक्वल टू B log to the base 2 into S by N. ओके. हा मेन थेरम आहे शॅनॉन हर्टली थेरम. लक्षात ठेवायचं स्टेटमेंट आणि हे मॅथेमॅटिकल इक्वेशन इम्पॉर्टंट आहे. एक्झाम मध्ये शॅनॉन हर्टली थेरम वरती क्वेश्चन असतो. ओके. स्टेट शॅनॉन हर्टली थेरम 4 मार्क्स साठी, किंवा जर एमसीक्यू टाइप एक्झाम मे बी पॉसिबलच नाहीये, थेरीच एक्झाम होईल, यामध्ये तुम्हाला 4 मार्क्स साठी शॅनॉन हर्टली थेरम एक्सप्लेन करा किंवा व्हॉट इज स्टेटमेंट ऑफ शॅनॉन हर्टली थेरम असा क्वेश्चन येईल. ओके. मग हे शॅनॉन हर्टली थेरमचं स्टेटमेंट लिहायचं आहे, द चॅनल टू B into log to the base 2 S by N. ओके. याचं युनिट म्हणजे चॅनल कॅपॅसिटीचं युनिट बीट्स पर सेकंड असेल. यामध्ये B हा काय आहे, बँडविड्थ, C इज इक्वल टू चॅनल कॅपॅसिटी अँड S by N इज noise ratio. Okay. This is Shannon-Hartley theorem. It is related to Nyquist theorem. But Nyquist states that only is directly proportional to the channel capacity. Shannon theorem is also for maximum channel capacity. Channel capacities are, but Shannon considers only signal to noise ratio, and Shannon-Hartley is a complement of Shannon theorem, and in this theorem it states that the channel capacity is depends upon bandwidth as well as S by N ratio. Okay, so the mathematical equation for Shannon-Hartley theorem is C is equal to B into log to the base 2 into S by N. ओके. मग यामध्ये C म्हणजे चॅनल कॅपॅसिटी, B बँडविड्थ, S by N म्हणजे सिग्नल टू नॉइज रेशो. ओके. तर आपल्याला बघायचंय हाऊ बँडविड्थ डिपेंड्स अपॉन दी और हाऊ चॅनल कॅपॅसिटी डिपेंड्स अपॉन दी बँडविड्थ अँड सिग्नल टू नॉइज रेशो. ओके. यासाठी नेक्स्ट पॉइंट ट्रेड ऑफ बिटवीन बँडविड्थ अँड S by N रेशो. ओके. थेरी एक्झाम असेल तर यावरती पण 4 मार्क्सचा क्वेश्चन येऊ शकतो. एक्सप्लेन ट्रेड ऑफ बिटवीन बँडविड्थ अँड S by N रेशो ऑफ शॅनॉन-हर्टली थेरम. ओके. आता ट्रेड ऑफ बिटवीन बँडविड्थ अँड S by N रेशो मीन्स हे जे इक्वेशन आहे शॅनॉन-हर्टली थेरमचं, C इज इक्वल टू B इंटू लॉग टू द बेस 2 S by N. ओके. या इक्वेशन वरून आपण ह्या दोन्ही मधलं ट्रेड ऑफ म्हणजे बँडविड्थ आणि S by N रेशो मध्ये काय रिलेशन आहे हे फाइंड आउट करू शकतो. ओके. आता हे इक्वेशन कन्सिडर करा. या इक्वेशन मध्ये काय करायचंय, बँडविड्थ इन्क्रीज करायची
बँडविड्थ इन्क्रीज केल्यानंतर काय होईल? सपोज बँडविड्थ इन्क्रीज केली, ओके, बँडविड्थ इन्क्रीज केले की काय होईल? चॅनल कॅपॅसिटी सुद्धा इन्क्रीज होईल. ओके, बँडविड्थ इन्क्रीज केलं की चॅनल कॅपॅसिटी इन्क्रीज होईल. ठीक आहे. नेक्स्ट, जर नॉइज झिरो केला, ओके, जर नॉइज झिरो केला, सपोज हा नॉइज मी झिरो केला, नॉइज झिरो केल्यानंतर हा जो रेशो आहे तो काय होईल? इन्फानाइट होईल. ओके, आणि मग इन्फिनिटीला कुठल्याही व्हॅल्यूने मल्टिप्लाय केलं तर व्हॅल्यू इन्फिनिटी येईल, म्हणजे चॅनल आपला काय येईल? इन्फानाइट येईल. ओके, जसं आपण पाहिलं मॅक्झिमम येते असं आपण म्हटलं होतं. जर आपण मॅथमॅटिकल इक्वेशन मध्ये यांची व्हॅल्यू झिरो आहे असं पुट केलं तर चॅनल कॅपॅसिटी किती येते? इन्फानाइट येते. ओके, फॉर नो नॉइज द सिग्नल टू नॉइज रेशो बिकम्स इन्फानाइट. फॉर नो नॉइज म्हणजे नॉइज झिरो आहे, यासाठी हा एस बाय एन रेशो झिरो येईल आणि हा एस बाय की ऑटोमॅटिकली काय होते? इन्फानाइट होते. ओके, सो इन्फानाइट इज पॉसिबल ॲट व्हेरी स्मॉल बँडविड्थ. जरी बँडविड्थ स्मॉल असेल आणि नॉइज झिरो असेल, ओके, बँडविड्थ स्मॉल आहे बट नॉइज झिरो आहे, केला नॉइजीलेस चॅनल कन्सिडर केला की ज्यामध्ये नॉइजच नाहीये, ज्यामध्ये नॉइज ऍडच होऊ शकत नाही, कन्सिडर केला ज्याची बँडविड्थ कमी असू शकते. ओके, तर चॅनल कॅपॅसिटी इन्फानाइट असेल. मॅथमॅटिकली कसं कॅल्क्युलेट केलं? यांची व्हॅल्यू झिरो ठेवली, हा एस बाय एन रेशो इन्फानाइट झाला. इन्फानाइटला कुठल्याही व्हॅल्यूने जरी मल्टिप्लाय केलं तरी आन्सर इन्फिनिटी येतं, म्हणजे चॅनल कॅपॅसिटी इन्फिनिटी येते फॉर नॉइज इज इक्वल टू झिरो. ओके, then to increase the information rate, the SNR ratio and the allotted bandwidth have to be traded against each other. ओके, म्हणजे एकतरी बँडविड्थ मॅक्झिमम असायला पाहिजे किंवा नॉइज झिरो असायला पाहिजे. ओके, बँडविड्थ जर मॅक्झिमम असेल तर चॅनल कॅपॅसिटी सुद्धा मॅक्झिमम असेल आणि नॉइज जर झिरो असेल तर सुद्धा बँडविड्थ इन्फानाइट असू शकते. ओके, या दोन्ही मधलं रिलेशन समजतंय? बँडविड्थ इन्क्रीज केली तर चॅनल कॅपॅसिटी इन्क्रीज होतीये, नॉइज झिरो केला तर चॅनल कॅपॅसिटी इन्क्रीज होतीये, मॅक्झिमाइज होतीये, इन्फानाइट होतीये. म्हणजे जर चॅनल कॅपॅसिटी इन्क्रीज करायची असेल तर दोन ऑप्शन आहेत, एक म्हणजे बँडविड्थ इन्क्रीज करायची आणि सेकंड म्हणजे चॅनल मधला नॉइज कमी करायचा, झिरो करायचा, तरच चॅनल कॅपॅसिटी इम्प्रूव्ह होऊ शकते, मॅक्झिमम होऊ शकते. ओके, मग इथे मी दिले बँडविड्थ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द चॅनल कॅपॅसिटी and noise is inversely proportional to the channel capacity. Okay, right? Bandwidth channel capacity ला डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे, म्हणजेच बँडविड्थ इन्क्रीज झाली की चॅनल कॅपॅसिटी इन्क्रीज होईल आणि नॉइज हा इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे चॅनल कॅपॅसिटीला, म्हणजेच नॉइज जर झिरो झाला तर चॅनल कॅपॅसिटी इन्फानाइट होतीये आणि नॉइज जर मॅक्झिमम झाला तर चॅनल कॅपॅसिटी झिरो होतीये. ओके, म्हणजेच बँडविड्थ ही डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे आणि नॉइज हा इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे चॅनल कॅपॅसिटीला. ओके, लक्षात ठेवायचं, दिस इज द ट्रेड ऑफ बिटवीन बँडविड्थ अँड एस बाय एन रेशो. ओके, आज आपण जे स्टडी केलं ते खूप इम्पॉर्टंट आहे, यावरती हमखास क्वेश्चन असतो. कन्सेप्ट ऑफ एंट्रॉपी, यामध्ये एंट्रॉपी डिफाईन करा, त्याचं युनिट लिहा. ओके, अँड मॅथमॅटिकल रिप्रेझेंटेशन किंवा यावरती 4 मार्क्ससाठी न्यूमरिकल येऊ शकतात. नेक्स्ट आपण पाहिलं इन्फॉर्मेशन रेट, डिफाईन इन्फॉर्मेशन रेट असा क्वेश्चन येऊ शकतो. ओके, इन्फॉर्मेशन रेट इज नथिंग बट ऍव्हरेज रेट at which information is transferred. It's called information rate, and its mathematical representation is capital R is equal to small r into h. Okay, and its unit is bit per second. Then next, define channel capacity. असा क्वेश्चन येऊ शकतो. Channel capacity is nothing but a maximum possible bit rate channel can support without any losses. Okay, this is nothing but a channel capacity. Channel capacity is depends upon bandwidth and on finding the maximum channel capacity. Okay, then first we will study Nyquist consists only a bandwidth parameter to
maximize the channel capacity. Okay. What is Nyquist theorem? Nyquist theorem, bandwidth of channel is B, which carries signal having length L, then maximum capacity C is given. Mathematical equation for Nyquist theorem: C is equal to R is equal to the base 2 into L. यामध्ये C म्हणजे channel capacity, R म्हणजे information rate, B is nothing but a bandwidth, and L is nothing but levels of the signal. Mathematical representation लक्षात ठेवायचं इम्पॉर्टंट आहे, 4 मार्क्सला विचारलं जाऊ शकतं. Then what is Shannon extend Nyquist work related to channel capacity. Shannon theorem states that if source generates m equally likely messages with m is greater than 1, which generating information rate R and channel capacity C. Okay. इथपर्यंत समजतं एक सोर्स आहे जो की m इक्वली लाईकली मेसेज जनरेट करतोय, जे की 1 पेक्षा ग्रेटर असतील. ओके. ते कुठल्या रेटने जनरेट करतोय? R या रेटने जनरेट करतोय आणि त्या सोर्सची चॅनल कॅपॅसिटी C आहे. इफ C इज ग्रेटर दॅन इक्वल टू R, जर C हा ग्रेटर असेल म्हणजे चॅनल कॅपॅसिटी ही जास्त असेल, तर शॅनॉन काय सांगतोय की त्या चॅनल मध्ये कोडिंग टेक्निक यूज केलेली असेल, कारण त्यामध्ये कोडिंग टेक्निक यूज केल्यामुळे एरर हा 0 होतोय. ओके. मग एरर 0 झाल्यामुळे चॅनल कॅपॅसिटी ही R पेक्षा ग्रेटर होती. ओके. असं हे शॅनॉन थेरमचं स्टेटमेंट आहे की यामध्ये सांगितलंय की चॅनल कॅपॅसिटी ही नॉइज वरती डिपेंड आहे. ओके. देन शॅनॉन हर्टली थेरम. शॅनॉन हर्टली थेरम मध्ये काय सांगितलंय? इट इज अन कॉम्प्लिमेंट ऑफ शॅनॉन थेरम. हा शॅनॉन हर्टली थेरम हा शॅनॉन थेरमचं कॉम्प्लिमेंट आहे. यामध्ये शॅनॉन हर्टली थेरम मध्ये चॅनल कॅपॅसिटी ही बँडविड्थ ऍज वेल ऍज S/N रेशो वरती डिपेंड आहे सांगितलं. ओके. याचं स्टेटमेंट काय आहे? द चॅनल कॅपॅसिटी ऑफ व्हाईट बँड लिमिटेड गॉसियन चॅनल इज गिवन बाय C इज इक्वल टू B into log to the base 2 into S/N. Okay. Where C is nothing but a channel capacity, B is nothing but bandwidth, and S/N is nothing but signal to noise ratio. Okay. Important आहे हा पण थेरम विचारला जाऊ शकतो. Then we studied trade-off between bandwidth and S/N ratio. Okay. म्हणजेच जे स्टेटमेंट आहे शॅनॉन हर्टली थेरमचं, C is equal to B log to the base 2 into S/N, यामध्ये बँडविड्थ आणि S/N रेशो या दोन्हींचं काय रिलेशन आहे? ओके. चॅनल कॅपॅसिटी इन्क्रीज करण्यासाठी तर बँडविड्थ ही चॅनल कॅपॅसिटीला डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे आणि नॉइज हा चॅनल कॅपॅसिटीला इनव्हर्सली प्रोपोर्शनल आहे. म्हणजे बँडविड्थ जर इन्क्रीज केली तर चॅनल कॅपॅसिटी इन्क्रीज होईल आणि नॉइज जर डिक्रीज केला तर चॅनल कॅपॅसिटी इन्क्रीज होईल. ओके. दिस इज द ट्रेड ऑफ बिटवीन बँडविड्थ अँड S/N रेशो. ओके. हिअर वी विल स्टॉप. काही डाऊट असतील तर विचारा. जे आपण प्रिव्हियस लेक्चर्स मध्ये स्टडी केलं, फर्स्ट मी एक्सप्लेन करते. ओके. काय काय स्टडी केले बघा नोट्स मध्ये, आणि डाऊट असेल तर विचारू शकता. ओके. वी स्टडीड 1.1, देन 1.2 अँड नाऊ वी आर स्टडींग 1.3. 1.3 स्टडी करतो या सोर्स कोडिंग मेथड्स. ओके. आणि एंट्रोपी वरचे न्यूमरिकल्स. काही डाऊट असेल अटेंडन्स घेतो. करायचं असेल, काही समजलं नसेल तर विचारू शकता. ओके. अटेंडन्स प्लीज. रोल नंबर 1, 2, Present, ma'am. 3, Present. 4, 5, Present. 6, 7, 8, 9, Present, ma'am. 10, Present. 11, Present, ma'am. 12,
Present. 13, Present, ma'am. 14, 15, Present. 16, Present. 17, 18, 19, Present, ma'am. 20, 21, Present, ma'am. 22, Present. 23, 24, Present, ma'am. 25, Present, ma'am. 26, 27, 28, Present, ma'am. 29, Present, ma'am. 30, Present, ma'am. 31, Present, ma'am. 32, Present, ma'am. 33, 34, Present. okay, 34, Present, ma'am. 35, Present, ma'am. 36, Present, ma'am. 37, Present, ma'am. 38, 39, Present, ma'am. 50, sorry, 40, Present, ma'am. 41, Present, ma'am. 42, Present, ma'am. 43, Present, ma'am. 44, 45, Present, ma'am. 46, 47, Present, ma'am. 48, 49, Present, ma'am. 50, Present, ma'am. 51, Present, ma'am. 52, 53, 54, 55, Present. 56, Present, ma'am. 57, 57. Present, ma'am. 58, 59, Present, ma'am. 60, 61, Present, ma'am. 62, 63, Present, ma'am. 64, Present, ma'am. 65, Present, ma'am. 66, Present, ma'am. 67, Present, ma'am. 68, Present, ma'am. 69, Present. 70, 71, 73, 74, Present, ma'am. Ma'am, 71 present. 75, 70, One present, ma'am. 71. Hello, ma'am. 75, 76, Present. 78, 77 present, ma'am. 78 present. okay, 78 present. 79, 80, 81. Okay, so we stop here. Ma'am, 77 present.